नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कलादालन या चित्रकला आणि हस्तकला या क्षेत्रासाठी समर्पित असलेल्या चॅनेलवर मी तुमचं स्वागत करतो। 3-4 दिवसापूर्वीच हे चॅनल मी सुरुवात केलं आणि या अल्पावधीतच तुम्ही सगळ्यांनी ह्या चॅनलला उदंड प्रतिसाद दिला। त्यामुळे ह्या चॅनलवर नवीन व्हिडिओ टाकण्याचा उत्साह माझा वाढलेला आहे। आत्तापर्यंत ऑब्जेक्ट ड्रॉइंग आणि छोट्या क्राफ्टच्या वस्तू बनवण्याच्या संदर्भातले व्हिडिओ मी आपल्यापुढे टाकलेले होते। आज आपण एक चित्रकलेतला निसर्गचित्र हा एक विषय आपण घेणार आहोत। अनेकांना निसर्गचित्र खूप आवडतं, काढण्याची पण इच्छा असते, पण निसर्गचित्र काढता येत नाही अशी त्यांच्या मनात खंत असते आणि त्यामुळे ते फक्त चित्रांचा आस्वादच घेत असतात। आपण आज 2 भागांमध्ये निसर्गचित्राचा अभ्यास करणार आहोत। पहिला भाग म्हणजे जे ऑब्जेक्ट आहे। आजच्या चित्रामध्ये आपण नारळाचं झाड असा विषय आपण घेतलेला आहे। नारळाच्या झाडापासून निसर्गचित्राची निर्मिती कशा प्रकारे करायची याचा आपण विचार करणार आहोत। सुरुवातीला नारळाचं झाड कसं काढायचं याबाबतचं आपण प्रात्यक्षिक बघणार आहोत। बऱ्याच जणांना नारळाचं झाड काढता येत नाही आणि छोट्या चुका त्याच्यातनं होतात, म्हणून सुरुवातीला नारळाचं झाड कसं काढायचं ह्याचं प्रात्यक्षिक आपण पहिल्या भागात बघणार आहोत आणि दुसऱ्या भागात त्याचं बॅकग्राऊंड म्हणजे पार्श्वभूमीचे रंग कसे असावेत आणि पार्श्वभूमीचे रंग चित्रामध्ये भरल्यानंतर त्या चित्रावर नारळाच्या झाडाचा आपल्याला रेखांकन करायचं आहे। नारळाचं झाड कधी आपण ब्रशनी पण करू शकतो किंवा पेनच्या सहाय्याने पण करता येईल। आज आपण प्रात्यक्षिकामध्ये हे दोन्ही प्रकार बघणार आहोत। पहिल्यांदा तुम्हाला पेनच्या सहाय्याने नारळाचं झाड कसं काढायचं ते दाखवणार आहे। प्रात्यक्षिक अतिशय सोपं आहे, सोप्या पद्धतीने तुम्हाला दाखवणार आहे, त्यामुळे सगळ्यांना हे निश्चित कळेल असा मला विश्वास आहे। सुरुवातीला पेनच्या सहाय्याने आपण काढूयात, त्यानंतर ब्रशच्या सहाय्याने एका सिंगल कलरमध्ये काळ्या रंगामध्ये नारळाचं झाड कसं काढायचं हे तुम्हाला मी दाखवणार आहे। ही आपली बेसिक तयारी आपण करतो आहोत। ज्यावेळेस प्रत्यक्ष ऑन द स्पॉट जाऊन चित्रण करायची वेळ येते त्यावेळेस आपल्याकडे खूप सारे निसर्गातले रंग आपल्याला दिसत असतात आणि त्यांचा मुक्त हस्ताने आपल्याला चित्रामध्ये वापर करायचा असतो। आत्ताचं जे आपलं निसर्गचित्र आहे हे खास करून एखादं ग्रीटिंग तयार करण्यासाठी किंवा भेटकार्डामध्ये चित्र काढून आपल्याला ते संबंधितांपर्यंत पोहोचवण्यासाठी म्हणून आपण ह्या छोट्याशा निसर्गचित्राचा अभ्यास करणार आहोत। चला तर मग आपण चित्राच्या प्रात्यक्षिकाकडे जाऊया।